मानेचा कमरेचा दोन्ही ऑपरेशन झाले. चला उठा. सक्सेस. आणि सर्वात महत्वाचा वजन बघा किती जास्त आहे. कोण म्हणतोय वजनवाले पेशंटचं ऑपरेशन होत नाही. कसं वाटतंय? बरं वाटतंय. चालून दाखवा. धोधो चालून दाखवा. फास्ट फास्ट. व्हेरी नाईस. गुड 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 गुड. चालून दाखवा. दोन्ही ऑपरेशन एका वेळी. वजन जास्त. कसं वाटतंय? बरं वाटतंय. गाव कुठलं सांगा? सातारा. सातारा. हा, कसं वाटतंय? चांगलं वाटतंय. बरं वाटतंय. आधीचा त्रास कमी झाला सर्व? हो झालाय, फक्त थोडं दुखतंय इथं. थोडाफार तो ऑपरेशन दुखणार ना? हो हो पहिल्यापेक्षा बरं आहे की नाही? खूप चांगला. बरं आहे. ओके ओके. हा